मनसेच्या आंदोलनाला अनेक ठिकाणी पोलिसांनी परवानगी नाकारली होती, मात्र तरी देखील मनसेने खळक अटॅक आंदोलन केलंय. कोपरगाव शहरात मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी वीज वितरण कार्यालयात जाऊन खळक अटॅक आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांच्या दालनाची तोडफोड केली आहे, तसेच खुर्च्यांची देखील तोडफोड केली आहे. अनेक वेळा निवेदन देऊनही शासनाला जाग येत नसल्यानं हे आंदोलन करण्यात आल्याचं मनसे पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. यानंतर पोलिसांनी मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय. कोपरगाव तालुक्यातून जवळपास 4 ते 5 हजार ईमेल आम्ही एक ईमेल ऊर्जा मंत्र्यांना आंदोलन केलं. त्या दरम्यान माननीय ऊर्जा मंत्र्यांना आम्ही 4 ते 5 हजार ईमेल इथून पाठवले, पण त्यातही त्यांचा फरक पडला नाही. आज लॉकडाऊनमुळे जनता त्रस्त झालेली आहे आणि त्यात हे जर लाईट बिलानी जर जनता होरपळत असेल तर या एमएसएबीचं करायचं काय? या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.